नंतर सहज राहुल जी मला असं वाटलं की मुंबई कॉर्पोरेशन मध्ये आपण सहजतेने जी कामं केली आणि मुंबई कॉर्पोरेशनचा नगरसेवकाला कुठेही टाकलं तर तो आपली कामं चांगल्या तऱ्हेने करतो याचं उदाहरण म्हणजे आपण आहोत की आपण चांगल्या पद्धतीने कारण बेस जो माणसाचा चांगला असेल जसं आपण म्हणतो की मुंबईच्या ट्रॅफिक मध्ये कोणीही ड्रायव्हिंग केली तो जगामध्ये जगाच्या पाठीवरती कुठेही ड्रायव्हिंग करू शकतो त्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेमध्ये बेसिक जे नॉलेज असतं म्हणजे भौतिक मूलभूत सुविधा आणि बाकीचे जे कायदे कानून असतात 1888 च्या त्याच्या अनुषंगाने ज्यांनी ती कामं केलेली असेल तर तो उमेदवार किंवा ती व्यक्ती आणि त्यामुळे आपल्याकडे संपूर्ण मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकाचा मुंबई महानगरपालिकेच्या स्टँडिंग कमिटीचा हा जो अनुभव आहे त्याच्या माध्यमातून आपलं ज्या वेळेला पुस्तक मी पाहिलं माननीय उद्धव साहेबांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन केलं आणि त्या उद्घाटनामध्ये पाहताना मला असं दिसून आलं की सर्वात जास्त चांगल्यात चांगली कामं करणारा जर खासदार कोण असेल तर राहुल शेवाळे कारण मी परभणी रायगड रत्नागिरी आणि जोगेश्वरी आमचा उत्तर पश्चिम या चार ठिकाणी मला दिलं होतं आणि आज आपल्या इथं आलोय त्यामुळे पाहताना आपला अनुभव या ठिकाणी 16वं लोकसभा ही संपलेली आहे 17व्या लोकसभेला आपण सामोरा जातोय 17व्या लोकसभेला म्हणजे 19 स्वातंत्र्याच्या नंतर 17व्या लोकसभेला सामोरा जात असताना हा विषय गल्लीचा नाहीये तर हा विषय दिल्लीचा आहे आणि म्हणून गल्लीतली जी कामं असतील ते नगरसेवकांच्या माध्यमातून मूलभूत सुविधांची आपण करतोच जी राज्याच्या माध्यमातून करायची आहे ते MLA म्हणजे महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे आमदार याच्या माध्यमातून आपण राज्याचा व्यवहार करतो कारभार करतो आणि मेंबर ऑफ पार्लमेंट जे आपण लोकसभेचं काम करता त्या अनुषंगाने एक आपण त्या ठिकाणी गेलाय तर देशाचा कारभार करण्यासाठी गेलाय आणि म्हणून काही काही लोक म्हणतात की खासदार दिसतात कुठे अरे खासदार दिसतात कुठे त्यांची कामं काय ती पहिली पहा ही कामच जर तुम्हाला कळली नाही जर तुम्ही आशिया खंड घेतला त्या आशिया खंडामध्ये आपण पाहिलं तर आशिया खंडामध्ये अफगाणिस्तान पाकिस्तान या बाजूला चायना बांगलादेश नेपाळ भूतान ब्रह्मदेश अशा पद्धतीने ज्या वेळेला आशिया खंडाचा आम्ही विचार करतो त्यावेळेला असलेल्या शार्क परिषदेच्या माध्यमातून ही शार्क परिषद याचा ऑफिस आहे नेपाळला आणि या नेपाळला असल्या कारणाने आपल्या आशिया खंडामध्ये जी देश आहेत यांच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपलं धोरण काय असतं याचा अभ्यास हा लोकसभेमध्ये होतो त्याच पद्धतीने 195 देशांमध्ये ज्या वेळेला युनोच्या बाबतीमध्ये व्यवहार होतं त्यावेळेला त्याच्यावरती चर्चा होते ती लोकसभेमध्ये होती या लोकसभेमध्ये युनोच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला मी चर्चा करतो त्यावेळेला नेहरू साहेबांनी खूप चुकवलं युनोच्या मध्ये ज्या वेळेला हिंदुस्थानला घेत होतं भारताला घेत होतं त्यावेळेला नेहरूंनी शेपूट टाकली आणि त्यांनी सांगितलं आम्ही जात नाहीये तुम्ही चायनाला घ्या आणि जी चायनाला त्यावेळेला घेतले आपण आता जीवाचा आटापिटा करतोय की युनो मध्ये आम्हाला घ्या आम्हाला जायचं आहे त्यावेळेला पाकिस्तान आणि चायना विरोध करते आणि त्यामुळे ती धोरण चुकलेली आहे आणि याचा सर्व अभ्यास जो करतो ना तो आपण लोकसभेमध्ये करतो अनेक कमिट्या त्यांच्याकडे असतात या कमिट्याच्या माध्यमातून अनेक राज्यांमध्ये जायला लागतं अनेक राज्यांमध्ये त्या कमिट्यांच्या माध्यमातून तिथली धोरणं काय आहेत राज्यांची धोरणं काय आहेत हे ठरवण्याचं काम त्यांचं आहे आणि त्यांचं पाहिलं की स्टँडिंग कमिटीचा अभ्यास देशाचा अभ्यास आणि त्यामुळे त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून ते मला दिसून आलं आणि त्यामुळे गुणवंत खासदार आपल्याला त्या ठिकाणी आपण पाठवलाय आणि पुनश्च पाठवायचा आहे मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी पाठवायचा या देशाला एक सक्षम पंतप्रधानाची गरज होती ते पंतप्रधान भेटलेले आहेत सापडलेले आहेत अनेक निर्णय घेत आहेत ज्याचा त्यांनी उल्लेख केला असेल
आणि अनेक निर्णय चांगले घेण्यासाठी देश समृद्ध आणि कणखर बनण्यासाठी लेचापेचा आपल्याला पंतप्रधान चालणार नाही तर नरेंद्र मोदी सारखाच पंतप्रधान आपल्याला पाहिजे आणि याच्यासाठी त्यांना त्या ठिकाणी पंतप्रधानाच्या खुर्चीवर तर नेण्यासाठी आपल्या मताची गरज आहे आणि आपलं मत राहुल शेवाळेना म्हणजेच या भारताच्या पंतप्रधानाला जाणार आहे आणि ते देण्यासाठी आणि ते सांगण्यासाठी मुद्दामून इथे आले. ज्या वेळेला विषय या ठिकाणी आला ज्या वेळेला देशाचा आम्ही विचार करतो त्यावेळेला आम्ही राज्याचा देखील विचार करतो आणि राज्याचा विचार करत असताना जय जवान जय किसान आपण म्हणतोय त्यावेळेला आम्ही आमच्या नागरिकांकडे देखील पाहणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. आणि म्हणून यांनी सांगितलं की या घाटल्याच्या बाबतीमध्ये सांगितलं परंतु एक दिवशी इलेक्शनच्या अगोदर मी पाहिलं मुंबई शहरामध्ये 500 स्क्वेअर फुटाची आम्ही घरं देऊ अशा पद्धतीचे मुंबई शहरामध्ये बॅनर लागले. अरे 500 फुटामध्ये घर द्यायचं होतं तर 60 वर्ष तुम्ही या महाराष्ट्रावरती देशावरती राज्य केलं त्यावेळेला मग 180 का दिले तो 1995 पर्यंत शिवसेना भाजपाची सत्ता येईपर्यंत 180 स्क्वेअर फूट म्हाडाच्या बाबतीमध्ये 1971 म्हाडाची स्थापना झाल्यानंतर देखील आपण 180 स्क्वेअर फुटाचंच घर दिलं. ज्या वेळेला युती शासन आलं एसआरडी होती एसआरए आणलं ऑथॉरिटी आणली आणि त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की 180 मध्ये आम्हाला वाढ द्यायला पाहिजे आणि शिवसेना प्रमुखांच्या मागणीवरनं 225 स्क्वेअर फीट युती शासनाने दिले. 180 च्या 225 युती शासनाने दिले. त्यानंतर तुम्ही 1995 कायदा केला. 1995 साली सांगितलं जो कोणी 1995 साली असेल तो पात्र आणि 1995 नंतरचा अपात्र. आणि या अनुषंगाने 2008 साली तुम्ही नियम केला की 269 आम्ही देऊ पण 269 यायला 2014 लागली. 2014 लागली आणि त्यानंतर 2014 साली त्या 269 इम्प्लिमेंटेशन शिवसेना भाजपा युतीने केलं तुम्ही केलं नाही. मग तुम्ही केलं नाहीत ना मग आता 500 स्क्वेअर फीट कसं काय तुम्ही देऊ शकता कोणत्या आधारे देऊ शकता. ज्या वेळेला 1995 बाबतीमध्ये 2000 बाबतीमध्ये निर्णय घ्यायचा होता त्या निर्णयाच्या वेळेला आमच्या बैठका झाल्या कॅबिनेटमध्ये बैठका झाल्या आणि त्या बैठकाच्या अनुषंगाने आम्ही सांगितलं 1995 नाही तर 2000 पर्यंत असलेल्या लोकांना आम्ही पात्रता धरणार आहोत आणि तो निर्णय 16/5/2015 रोजी घेण्यात आला. हा निर्णय कोणी घेतला तर युती शासनाने घेतला शिवसेना भाजपाने घेतला तुम्ही नाही घेतला. 1995 चा 2000 करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि त्यानंतर नंतर देखील विषय आला की पंतप्रधानांनी डिक्लेअर केलं 2015 रोजी की या देशामध्ये जो कोणी गरीब असेल ज्याला घर नसेल त्या प्रत्येकाला घर देण्याचं काम पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून दिलं जाईल आणि याचा निर्णय माननीय पंतप्रधानांनी घेतला PMAY पंतप्रधान आवास योजना याच्या माध्यमातून घेतला आणि त्याची ज्या वेळेला तिकडे घेण्या निर्णय घेतल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून आम्ही देखील या ठिकाणी कॅबिनेटचा निर्णय घेतला आणि तो निर्णय असा होता की 2000 पर्यंतच्या लोकांना पात्र आणि 2011 पर्यंत का तर त्यावेळेला आम्ही मुंबईचा सेन्सस केला होता म्हणजे मोजणी केली होती आणि तो निर्णय घेऊन जे लोक पात्र 2011 पर्यंत असते 2000 पर्यंत असतील आणि 2011 पर्यंत असलेल्या सर्वांना घरकुल द्यायचा निर्णय देखील 16/5/2018 रोजी घेतला तो शिवसेना भाजपाच्या युतीने घेतला हा दुसऱ्या कोणी युतीने घेतलेला नाही. काय निर्णय आहे तो हा निर्णय आहे की 2000 पर्यंत जे पात्र आहेत आणि 2011 पर्यंत जे अपात्र आहे त्या लोकांना पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून त्यांना देखील घरकुल द्यायचं हा निर्णय आम्ही घेतला. याच्यामध्ये 4 व्हर्टिकल आले त्या व्हर्टिकलच्या अनुषंगाने जी लोक ज्या ठिकाणी राहतात जमिनीला साधन सामग्री मानून त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना जी डेन्सिटी होती 10,000 स्क्वेअर फुटाची ती डेन्सिटी होती ती आम्ही वाढवून कारण काही अनेक ठिकाणी ज्या वेळेला एसआरए होतो त्यावेळेला 500ची डेन्सिटी म्हणजे 10,000 स्क्वेअर मीटरमध्ये 500 सदनिका बनवायची अशी ती डेन्सिटी होती आणि काही लोक 15%, 20% हे त्याला विरोध करतात. मग असे लोक विरोध करू नये ज्यांना पंतप्रधान आवास योजनेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे
अशा लोकांना आम्ही ती डेन्सिटी 650 ची केली आणि त्या लोकांना देखील त्याच्यामध्ये मर्ज करण्याचं काम हे शिवसेना भाजपा युतीने केलं। ही जर कामं तुम्हाला करायची होती ना तर तुम्ही पहिल्याने करायचं होतं आणि त्या अनुषंगाने 2011 पर्यंतचा निर्णय या घाटला गावाला देखील लागेल आणि असलेल्या सर्वांना घरकुल देण्याचं काम ही शिवसेना भाजपा युती करेल। आणि त्यामुळे त्यांनी बोगस रीतीने ज्या वेळेला मुंबई शहरामध्ये अनेक ठिकाणी लावलं की 500 स्क्वेअर फूट देतो, अरे देशील कसं, 437 किलोमीटरच्या ह्या एरियामध्ये मुंबई शहरामध्ये नॉर्थ अँड साऊथ मध्ये अशी जागा कुठे आहे की ज्या डेन्सिटी मध्ये आम्ही 500 स्क्वेअर फुटाचं घर देऊ? नाही देऊ शकत, म्हणजे समुद्र आम्हाला आटवावं लागेल, समुद्राच्या बाजूला जावं लागेल, हे शक्य नाही। आणि म्हणून खोटं बोलायचं ही काँग्रेसवाल्यांची औलाद, अशा पद्धतीने खोटं बोलून 60 वर्ष त्यांनी आमच्यावरती राज्य केलं। आता ही जनता तुम्हाला भूलणार नाही, जनता तुम्हाला भूलणार नाही। आणि म्हणून आपण 3 K च्या बाबतीमध्ये सांगितलं, मी याच्या अनुषंगाने एक उदाहरण देईन, बीडीडी चाळ आपल्यामध्ये पण येतं, बीडीडी चाळीच्या अंतर्गत ज्या वेळेला आम्ही पाहिलं मुंबई शहराची डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये 33.5 असेल, 33.6 असेल, 33.7 असेल, 33.9 असेल, 33.10 असेल, 33.7 अंतर्गत मुंबई शहरामध्ये शेष आणि नॉनशेष बिल्डिंग याचा ज्या वेळेला आम्ही निर्णय घेतो, याचा देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे की 33.7 अनुषंगाने ज्या ज्या बिल्डिंग शेष आणि नॉनशेष असतील, ज्या मालकीच्या असतील, त्या मालकांना देखील आम्ही पीरियड दिलेला। आता 6 महिन्याच्या आतमध्ये ज्या मालकांनी जे ती बांधकाम केलं नाही, त्याची बिल्डिंग असेल आणि ती बांधकाम त्यांनी केलं नाही, तर पहिलं त्या सोसायटीला ते बांधकाम करण्याची मुभा आम्ही देतोय। त्यांनी जर 3 महिन्यात केलं नाही तर ते काम म्हाडाच्या माध्यमातून पुढच्या 3 महिन्यामध्ये म्हाडा ते हातात घेईल, अशा पद्धतीने मुंबई शहरातल्या बिल्डिंगचा देखील प्रश्न आम्ही सोडवतोय। निर्णय झालेला आहे। तर अशा पद्धतीने ज्या वेळेला आम्ही निर्णय घेत असताना बिडीडी चाळीचा प्रश्न आला आणि मला तिथल्या आमदाराने आमच्या बोलवलं, सुनील शिंदेने, की वायकर साहेब अशा पद्धतीने आम्हाला डेव्हलपमेंट करायचे, अनेक बिल्डर येत आहेत, कोण एवढं देतो सांगतोय, कोण तेवढं देतो सांगतोय, आणि अनेक वर्ष काँग्रेसच्या राजवटीमध्ये जी 92 एकरची जागा बीडीडीची 3 ठिकाणची, आणि अशा वेळेला जर आम्ही 9000 पर्यंतच्या खोल्या घर आणि अशा लोकांचा डेव्हलपमेंट करायचं ना तर काय करायचं? आणि मी तिथे शब्द दिला, त्यांना विचारलं तुम्हाला किती स्क्वेअर फूट पाहिजे, ते म्हटले आम्हाला कमीत कमी, आम्हाला जास्ती तर पाहिजे पण कमीत कमी 500 स्क्वेअर फीट लागेल। मी त्यांना शब्द दिला, दिला म्हणून शब्द दिला, आणि आज बीडीडी चाळ शिवसेना भाजपा युतीच्या माध्यमातून 33.9B करून स्पेशल केस करून बीडीडी चाळला आपण 500 स्क्वेअर फूट देतोय आणि कामं देखील सुरू केलेली। तर आम्ही असं नाही फक्त शब्द देतोय आणि अशा पद्धतीने जातोय, कॉन्ट्रॅक्टर आले 5000 ते 5000 आम्ही रेट देऊन त्या ठिकाणी चांगले कॉन्ट्रॅक्टर आणून त्या पद्धतीने कामं आम्ही त्या ठिकाणी करतोय। म्हणजे बीडीडी चाळीमध्ये जे 60 वर्षात तुम्हाला जमलं नाही त्या 92 एकरमध्ये आम्ही चांगल्यात चांगली घरं 500 स्क्वेअर फुटाची आणि चांगले चांगले कॉन्ट्रॅक्टर, LNT सारखे कॉन्ट्रॅक्टर, शापूरजी पालनजी सारखे कॉन्ट्रॅक्टर। तर अशा पद्धतीने मी बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो की तुमचा प्रश्न हा सुटून जाईल लगेच, पण एक ते आणि म्हणूनच एक मला कारण बानगुडे पाटील देखील तिकडून बाहेरून आलेले आहेत, उमेदवार आहेत, एक शब्द देऊ इच्छितो, तुमचा जो काही प्रश्न असेल घाटला विलेजचा, इलेक्शन झाल्यानंतर माझ्या इथे मंत्रालयामध्ये आहेत संबंधित खासदार, संबंधित आमदार, संबंधित तुमचे सर्व नेते यांची एक बैठक लावली जाईल आणि घाटल्याचा प्रश्न जो SRAचा आहे हा सोडवला जाईल। हा शासनाच्या वतीने मी शब्द देतो आणि इथंच थांबतो आणि मोठ्या मताधिक्याने राहुल शेवाळे सारखा एक चांगला संपन्न सुशील शिकलेली व्यक्ती त्या ठिकाणी पाठवा अशा प्रकारची प्रार्थना करतो। आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून बसवायचं आहे, या देशावरती कोणाची वाकडी नजर न जाण्यासाठी राहुल शेवाळे यांना मतदान करा अशा प्रकारची विनंती करतो आणि इथंच थांबतो। धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र।